Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Prudent. Book your seat today. Limited seats available. तर अनेक वेळा आपल्याला माहिती आहे की माझ्यावर ओबीसी समाजाकरता बोललो म्हणून टोकाची टीका झाली, मला टार्गेटही केलं, पण मी सगळ्या समाजाचा विचार केला, मी कुठल्या एका समाजाचा विचार केला नाही. पण त्याच वेळी जर ओबीसी समाजाला एखाद्या गोष्टीची आवश्यकता आहे तर त्या गोष्टीचं प्रतिपादन करणं, त्या गोष्टीचा निर्णय घेणं हे कधीच मी चुकीचं मानत नाही. त्यामुळे मला कितीही टार्गेट केलं तरीही ओबीसी समाजाच्या हक्कांकरता मी त्या ठिकाणी लढत राहणारच आहे. मी कधीही ती लढाई थांबू देणार नाही. खरं म्हणजे आपल्याकडे अलीकडच्या काळामध्ये एखाद्या समाजाकरता लढतोय म्हटलं म्हणजे दुसऱ्या समाजाच्या विरोधात अशा प्रकारचं जे काही एक चित्र तयार करण्याचा प्रयत्न होतोय, हे चित्र देखील अतिशय चुकीचं आहे. उलट मला तर या गोष्टीचा आनंद आहे की आज मी मुख्यमंत्री आहे. याचं कारण ओबीसी समाजासहित सगळ्या समाजांनी आम्हाला आशीर्वाद दिला, म्हणूनच या ठिकाणी आपण या पदापर्यंत पोहोचू शकलो. ओबीसीक आरक्षणाचो हक्क मेळपाकूच जाय हे खातीर आपूण आवाज काडटलो. कास्ट सेन्सर्साचो मोठो फायदो ओबीसी समाजाक जातलो म्हणून मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत उलयलो. रिप्रेजेंटेशन फॉर द महाराष्ट्र गवर्नमेंट, फॉर मेरे लिए, नेशनल गवर्नमेंट, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के लिए जो भेजा है वो रिप्रेजेंटेशन के ऊपर हम सोचेंगे और एक्चुअली जो आपका न्याय है, जो आपका हक है, जो आपका रिजर्वेशन है वो आप लोगों को मिलना चाहिए, ये मैं जोर से कहूँगा. 7% रिजर्वेशन आपको जिस तरह से नेशनल लेवल पे मिलता है वही 27% रिजर्वेशन गोवा स्टेट में भी दिया जाता है. ये बड़े हक के साथ मैं कहता हूँ. रिजर्वेशन इन एजुकेशन, रिजर्वेशन इन जॉब्स और बाकी जगह पे जहाँ पे रिजर्वेशन देने का मौका जब जब मिलता है तब हमेशा के लिए हमने रिजर्वेशंस दिया है. इससे आगे यानी जब जॉब रिजर्वेशन में हो या प्रमोशंस में हो, हमारी सरकार हमेशा के लिए तत्पर रही है. प्रुडंटा खातीर साहिल मांद्रेकार.